वेंगुर्ले तालुक्यात आरोंदा शिरोडासह अनेक भागात काल रात्रीपासून आज दुपारपर्यंत मुसळधार पाऊस झाला। त्यामुळे परिसरातील रस्त्यावर पाणीच पाणी झाले। विशेष म्हणजे शिरोडा बाजारपेठ पाण्याने वेढली गेली। अनेक दुकानांमध्ये पाणी शिरून अनेक दुकानदारांचे नुकसान झाले। अचानक झालेल्या पावसामुळे बाजारपेठेत पाणीच पाणी झाले। अशा परिस्थितीत काही वाहन चालकांनी गुडघाभर पाण्यातून वाहने हाकली। दुपारी पाऊस कमी झाल्यानंतर पाणी ओसरले।